भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ले भाजपच्या विजयी उमेदवारांना भेट देत अभिनंदन केलं। तसंच उमेदवारांच्या विजयी मिरवणुकीत सहभाग घेतला। यावेळी ही फक्त सुरुवात आहे, वेंगुर्लेत चांगला विकास करण्याची ताकद निवडून आलेल्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांमध्ये असल्याची प्रतिक्रिया यावेळी त्यांनी व्यक्त केली। मिळवलेली काय प्रतिक्रिया? धन्यवाद देतो। सिंधुदुर्गामध्ये वेंगुर्ला आणि सावंतवाडी विधानसभे म्हणजे दोन्ही ठिकाणी चांगल्या प्रकारे मताधिक्य मिळालेलं आहे। माझे उमेदवार सर्व लोकप्रिय आहेत, लोकांमध्ये काम करणारी माणसं आहेत। उद्या सकाळी 10 वाजल्यापासून ही मंडळी लोकांसाठी कार्य करणार आहे। त्यामुळे आमचा गुलाल फक्त गुलाल नाही आहे, तर लोक ही विधानसभेनंतर आज नगरपालिकेनंतर आज संपूर्ण मंडळी आज सुरुवात आहे। वेंगुर्ल्यामध्ये एक चांगला विकास करण्याची ताकद आमच्या या नगरसेवकांमध्ये आहे आणि सर्व मंडळी प्रामाणिक आहे। मला एवढी खात्री आहे चव्हाण साहेब म्हणा किंवा देवाभाऊ किंवा पंतप्रधान मोदी साहेबांच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण वेंगुर्ल्यातील तरुणांना रोजगार द्यायचं कार्य माझ्यासारखा एक प्रतिनिधी करेल आणि या ठिकाणी चांगले प्रकल्प येण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार। सर्व मंडळींना मी धन्यवाद देतो। आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून वेंगुर्ल्यातील जनतेला पुन्हा एकदा मी नमस्कार नतमस्तक करतो।